गोयातल्या इश्कोलाच्या आवारात आता 500 मीटर ड्रग्स फ्री झोन चालीक लागतले। नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या शिफारशी प्रमाण शिक्षण संचालनालयान सगळ्या शाळांक परिसरात ड्रग्स मुक्त वातावरण सुनिश्चित करपाचो निर्देश दिला। हो निर्णय रोखडोच प्रभावीपणान चालीक लायला। मजगती गोयाक 500 मीटर ड्रग फ्री झोन न्हय तर ड्रग मुक्त राज्य जाय या निर्णयाचेर प्रश्नचिन्ह उबे करून वाडत वचपी ड्रग्स समस्ये आड गोयभर जागृताय मोहीम जाहीर केली। जाल्यार सरकारान गोयात ड्रग्स आसा हे मान्य केला। कायदो आणि सुव्यवस्था सामकी फेल जाला अशें म्हणत काँग्रेसीच्या फुडाऱ्यांनी सरकाराक धारेर धरला। हे सरकार काढून त्या हेडमास्टर आणि प्रिन्सिपलाच्या माथ्यार मारतले की तुम्ही फेल जाले कॉम्प्लाय करपाक हो सर्क्युलर म्हणून आज ड्रग्स स्कुलान पावले कित्याक 500 मिटराच्या बाउंड्रीन पावले। आणि वन मोर क्वेश्चन आय वॉन्ट टू आस्क द गव्हर्नमेंट इज की तुम्ही सांगला की 500 मिटराक तुम्ही ड्रग फ्री झोन करा, म्हटल्यार 500 मीटर जाऊन 1 मिटराचेर यू कॅन सेल ड्रग्स और आर यू ऑथोरायझिंग द ड्रग माफिया दॅट 500 मिटरान तुम्ही विकू नका, 500 मिटराच्या भायर तुम्ही विका? इज दिस सम सॉर्ट ऑफ एन गाइडलाइन्स टू दिस एंटायर ड्रग माफिया विच इज ऑपरेटिंग इन द स्टेट ऑफ गोवा की 500 मिटराच्या भायर तुम्ही विका, भितर विकू नका? आय थिंक असल्यो सर्क्युलर काडप शोज दॅट द गव्हर्नमेंट इज नॉट सिरियस. And it is very clear that government today has realized that the drug has reached the schools, the higher secondary colleges, आणि ते काढून कोणाच्या माथ्यार मारपाक हो सर्क्युलर काडिल्लो आसा. We condemn this such act of the government. आमकां आयज पळय न्यूज आयला की गोंयच्या सरकारान स्पेशल एड्युकेशन डिपार्टमेंटान एक सर्क्युलर इश्यू केला टू ऑल एड्युकेशनल इन्स्टिट्यूशन की 500 मीटर पासून दे शुड एन्श्योर दॅट देर इज नो एनी प्रोविजन और पॉसिबिलिटी ऑफ ड्रग सप्लाय. नाव ही सगळी पिशापणां. दिस कम्स अंडर द पर्व्यू ऑफ होम मिनिस्ट्री, सेक्युरिटी. आता तुम्ही एड्युकेशन डिपार्टमेंटाचेर घालताय की तुम्ही एन्श्योर करा म्हणून. दुसरें, गोंयचो सरकार मानून घेता दॅट देर इज अ ड्रग प्रॉब्लेम. हे सर्क्युलर इश्यू केला म्हणजे सरकारान एडमिट केलें की ड्रग प्रॉब्लेम इज देअर अक्रॉस गोवा अँड स्पेशली इन द एड्युकेशन इन्स्टिट्यूशन. म्हणजे देर इज कंप्लीट फेलियर ऑफ लॉ अँड ऑर्डर. आणि थर्ड, तुम्ही पळय एड्युकेशन इन्स्टिट्यूशनान सांगता की 500 मीटर पासून तुम्ही अलाव करनाका, म्हणजे 500 मिटरा उपरांत अलाउड आसा. म्हणजे गोंयान ड्रग्स आसूनी बट कॉलेजींनी आनी स्कुलांनी अलाव करनाका. सो दिस इज अ मिसलिडिंग सर्क्युलर. ते म्हाका दिसता बाबड्याक एड्युकेशन डायरेक्टराचेर प्रेशर घाला इश्यू कर म्हणून. इट इज कंप्लिटली रॉंग. वी कंडेम इट.